हॅलो फ्रेंड्स, छायाज किचन मध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण कुरकुरीत अशी बिना भाजणीची चकली कशी बनवायची आहे ते पाहणार आहोत। चला तर मग वेळ न घालवता बनवायला सुरुवात करूया। चकली करण्यासाठी येथे मी 2 वाट्या तांदळाचं पीठ घेत आहे। कुकरच्या डब्यामध्ये मी 2 वाटी तांदळाचं पीठ घालून घेतलं आहे। दुसऱ्या कुकरच्या डब्यामध्ये मी इथे 1 वाटी मुगाची डाळ घालून घेत आहे। याला स्वच्छ धुवून घेऊ। यातलं पाणी काढून घेत आहे आणि यामध्ये दुसरं पाणी घालून घेऊया। येथे मी डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे। आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊ। ज्या वाटीने डाळ घेतली आहे त्याच वाटीने यामध्ये मी 2 वाटी पाणी घालून घेत आहे। आता याला शिजवून घेऊया। कुकरमध्ये 1 ग्लास पाणी घालून घेत आहे। आता हे स्टँड ठेवून देऊ आणि त्यावर हा डाळीचा डब्बा ठेवून देत आहे। आता या डाळीच्या डब्यावर तांदळाच्या पिठाचा डब्बा ठेवून देत आहे आणि यावर झाकण ठेवून देऊ आणि कुकरला झाकण लावू। कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्यानंतर येथे मी गॅस बंद केला होता। कुकरची वाफ गेलेली आहे। आता आपण डब्बे काढून घेऊ। डाळ पण छान शिजली आहे। आता हे तांदळाचं पीठ आपण गाळणीने गाळून घेऊया। छान स्टीम झालेलं आहे। येथे मी सर्व तांदळाचं पीठ गाळणीने गाळून घेतलं आहे। येथे आपलं सर्व तांदळाचं पीठ गाळून झालेलं आहे। आता आपण डाळ गाळून घेऊया। ही डाळ छान शिजली आहे। आता याला आपण घोटून घेऊ। त्याला आपण चाळणीने गाळून घेऊया। बघू शकता येथे मी सर्व डाळ गाळणीने गाळून घेतली आहे। आता या तांदळाच्या पिठामध्ये गाळून घेतलेली डाळ घालून घेऊया। आणि याला मिक्स करून घेऊ। आता ही थोडी राहिलेली डाळ पण यामध्ये घालून घेत आहे। यामध्ये मी सर्व मुगाची डाळ ही घालून घेतली आहे।
डाळ आणि तांदळाचं पीठ हे छान मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये आपण पावडर मसाले घालून घेऊया. 1.5 चमचा लाल मिरची पावडर घालून घेत आहे. थोडी हळद, 1 चमचा धने पावडर. येथे मी 1 चमचा ओवा घेतलेला आहे, तो हातावर क्रश करून घालून घेऊया. चवीनुसार मीठ. तीळ 2 चमचे घालून घेत आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. कणिक मळून घेऊ. कणिक मळून घेऊ. यामध्ये थोडं पाणी घालून घेऊया आणि कणिक मध्यम मळून घेऊ. जास्त घट्ट पण नाही आणि सैल पण नाही. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून घेऊ. कणिक मळण्यासाठी इथे आपल्याला अर्धा कप पाणी लागलेलं आहे. बघू शकता. येथे मी कणिक छान मळून घेतली आहे. जास्त घट्ट पण नाही आणि सैल पण नाही. आता यावर झाकण ठेवून 10-15 मिनिटे याला आपण मुरण्यासाठी ठेवून देऊ. तास झालेला आहे. बघू शकता पीठ छान मुरलं आहे. आता याला अजून एकदा मळून घेऊया. चकली करण्यासाठी आता आपण एक पीठ छान मळून घेतलेलं आहे. छान मळल्यामुळं चकली करताना तुटत नाही. चकली करण्यासाठी इथे मी सोऱ्या घेतलेला आहे. याला आपल्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. सोऱ्याला इथे मी तेलाने ग्रीस करून घेत आहे. सोऱ्याला तेलाने ग्रीस करून घेतलं आहे. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेले चकलीचे हे कणिक घालून घेत आहे. आता चकली करून घेऊया. ताटामध्ये चकली करून घेत आहे. येथे मी चकली करून घेतली आहे. शेवटी याला दाबून घेत आहे आणि आतमध्ये सुरुवातीचं पण दाबून घेऊया, म्हणजे तळताना चकली सुटणार नाही. राहिलेल्या चकल्या आपण अशाच बनवून घेऊ. चकली झाल्यावर असे सर्व शेवटच्या बाजूने आणि आतमध्ये याला दाबून घ्यायची, म्हणजे तळताना हे सुटत नाही. मस्त अशी चकली बनवून तयार आहे. आता याला आपण तळून घेऊ. तेल गरम झालं आहे. आता चकली तळून घेऊया. येथे मी गॅसची फ्लेम कमी केलेली आहे आणि तेल पण छान गरम झालेलं आहे. आता मीडियम गॅस फ्लेमवर चकली दोन्ही बाजूनं 2-3 मिनिट छान तळून घ्यायची आहे.
1-1.5 मिनिटं झालेलं आहे। आता याला दुसऱ्या बाजूने पलटून घेऊ आणि दुसऱ्या बाजूने पण याला छान तळून घेऊया। चकली छान दोन्ही बाजूनं एकसारखी 2-3 मिनिट तळून घेतली आहे। आता याला काढून घेऊ। आता बाकीच्या राहिलेल्या पण चकल्या मी तर करून घेतल्या आहेत। आता हे आपण तळून घेऊया। सर्व चकली येथे मी मीडियम गॅस फ्लेमवर एकसारखी तळून घेतली आहे। आता याला काढून घेऊ। बघू शकता येथे मी सर्व चकल्या तळून घेतल्या आहेत। थंड झाल्यावर मी याला एकावर एक ठेवलेले आहे। कोणतेही भाजणीचे पीठ न वापरता आज आपण तांदळाचे पीठ आणि मूग डाळ यापासून चकली बनवलेली आहे। चकली छान खुसखुशीत अशी झाली आहे। आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। आवडल्यास लाईक करा। पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपी सोबत।